Good morning, dear students. So, last class we have seen the meaning and definition of bookkeeping and accounting. Now, today we are going to learn what are the features of accounting. Okay. So, features means you can write characteristics. Okay. Features and characteristics are one and the same. So first feature of accounting is identifying. Okay, आयडेंटिफाईंग म्हणजे काय? ओळखायचं, कुठलं ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करायचं, कुठलं ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करायचं नाही हे. सो आयडेंटिफाईंग इज अ एसेन्शियल आस्पेक्ट ऑफ अकाउंटिंग. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ अकाउंटिंग. Identifying means determining the business transaction to be recorded in the books of account. Okay, so we have to see which transaction should be recorded in the books of account or no. Okay, आम्ही ओळखायचं की कुठलं ट्रान्झॅक्शन आपल्या अकाउंट्स बुकमध्ये रेकॉर्ड करायचं, काय नाही करायचं. ओके, then identifying financial transaction and events. So financial transaction आहे काय नाही ते बघायचं. Accounting records only those transactions and events which are of financial nature. So in accounting, as I had told, only money related transactions are recorded in the books of account. म्हणजे जिथं पैसे आहे येत असते आणि जात असते ते ट्रान्झॅक्शन्स नुसतं रेकॉर्ड करायचं. सो फर्स्ट ऑफ ऑल सच ट्रान्झॅक्शन अँड इव्हेंट्स आर आयडेंटिफाईड. ओके, आयडेंटिफाईंग इज अ एसेन्शियल आस्पेक्ट ऑफ अकाउंटिंग. It means determining the business transaction to be recorded in the books of account. काय आयडेंटिफाय करायचं? ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे काय नाही. जर फायनान्शियल असलं तर रेकॉर्ड करायचं. सो नॉन फायनान्शियल असलं तर रेकॉर्ड करायचं नाही. ओके, सो तसलं ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड करायचं आणि ओळखून यायचं. ओके, सो दिस इज द फर्स्ट फीचर ऑफ accounting, that is identifying. Next feature of accounting, second one is measuring. Okay, जेव्हा आपण कधी बाजारला जातो कुठलीही वस्तू आम्ही कसं मेजर करतो त्याच्या कॉस्टने. ओके, ती वस्तू किती कॉस्टचं आहे ते पहिला बघतो. सो बिझनेसमध्ये पण जिथं मनी इन्वॉल्ड आहे, पैसे इन्वॉल्ड आहे, ते ट्रान्झॅक्शन नुसता रेकॉर्ड करायचं असते. ओके, सो मेजरिंग मीन्स द एक्सप्रेसिंग द व्हॅल्यू ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन इन टर्म्स ऑफ मनी. ओके, सो बिझनेसमध्ये पण काही रोजचं खूप ट्रान्झॅक्शन्स होत असतात. आम्ही ते मनीमध्ये कन्वर्ट करून लिहायचं. ओके, जिथं तुम्ही बाजारला जातो एक वस्तू घेतो ते ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड करायचं. ओके, सो मेजरिंग मीन्स एक्सप्रेसिंग द व्हॅल्यू ऑफ मनी बिझनेस ट्रान्झॅक्शन इन टर्म्स ऑफ मनी. थर्ड फीचर इज रेकॉर्डिंग. ओके, पहिला आयडेंटिफाईंग करायचं की ते बिझनेस ट्रान्झॅक्शन आहे काय नाही. असलं तर रेकॉर्ड करायचं, नसलं तर नाही. सेकंड फीचर काय आहे? मेजरिंग. सो ते बिझनेस ट्रान्झॅक्शन मनीमध्ये आहे काय नाही बघायचं. मग जर असलं थर्ड स्टेप काय आहे? रेकॉर्ड करायचं. सो अकाउंटिंग इन्व्हॉल्व्स रेकॉर्डिंग द फायनान्शियल इन अप्रोप्रिएट बुक्स ऑफ अकाउंट सच एज जर्नल और सबसिडरी बुक्स. सो ते कुठं रेकॉर्ड करायचं? फायनान्शियल ट्रान्झॅक्शन. सो ते ॲप्रोप्रिएट म्हणजे बरोबर बुक्स ऑफ अकाउंटमध्ये रेकॉर्ड करायचं. त्याला फर्स्ट बुक असते की त्याला जर्नल म्हणतो. हे डिटेलमध्ये एक चॅप्टर आहे जर्नल. और सबसिडरी बुक नाही ते अदर बुक्स सच एज परचेस बुक, सेल्स बुक, परचेस रिटर्न बुक, सेल्स असलं हे.
ओके. सो दिस जर्नल अँड सबसिडरी बुक आम्ही पुढे हे डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. ओके. सो रेकॉर्डिंगमध्ये काय लिहायचं, अकाउंटिंग इन्व्हॉल्व्स रेकॉर्डिंग द फायनान्शियल ट्रान्झॅक्शन in appropriate books of account such as journal or subsidiary books. ओके. कुठे रेकॉर्ड करायचं, जर्नल और सबसिडरी बुक्समध्ये. फोर्थ वन इज क्लासिफाईंग. ओके. सो क्लासिफाय करायचं ट्रान्झॅक्शन्स. ओके. ट्रान्झॅक्शन रेकॉर्डेड इन द बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री. ओरिजिनल एंट्री कुठं होते, जर्नल और सबसिडरी बुकमध्ये होते. सो तिथलं क्लास are classified and grouped according to nature and posted in separate accounts called as ledger accounts. ओके. पहिला जर्नल और सबसिडरी बुकमध्ये रेकॉर्ड करायचं आणि ते सेपरेट करायचं. ओके. क्लासिफाय करायचं. ओके. आणि ते पोस्ट करायचं दुसऱ्या लेजर अकाउंटला. लेजर अकाउंट म्हणजे प्रत्येकाचं एक अकाउंट क्रिएट करायचं. ओके. फॉर एक्झाम्पल कॉम्प्युटर अकाउंट हे एक अकाउंट क्रिएट करायचं, मशिनरी अकाउंट एक क्रिएट करायचं, फर्निचर अकाउंट, लँड अकाउंट. ओके. सो प्रत्येक एक अकाउंट तयार करत जायचं. सो त्याचं डिटेल्स त्या अकाउंटमध्ये आपल्याला मिळते. ओके. ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्डेड इन द बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री, जर्नल और लेजर आर क्लासिफाईड अँड ग्रुप्ड अकॉर्डिंग टू द नेचर अँड posted in separate account known as ledger accounts. ओके. क्लासिफाय कळालं. फर्स्ट वन काय आहे, आयडेंटिफाय करायचं झालं, मेजर करायचं, मेजर झालं रेकॉर्ड करायचं, रेकॉर्ड केलं तर कुठं रेकॉर्ड करायचं, जर्नल और सबसिडी बुक. मग हे रेकॉर्ड केल्यानंतर जर्नल आणि सबसिडी बुकमध्ये रेकॉर्ड केल्यावर ते सेपरेट अकाउंट नोन ॲज लेजर अकाउंट्स क्रिएट करायचं. ओके. सो दिस 4 फीचर्स झाले. नेक्स्ट, फिफ्थ फीचर ऑफ अकाउंटिंग इज समरायझिंग. इट इन्व्हॉल्व्स presenting the classified data in manner and in the form of statements which are understandable by the users. Okay. So after ledger account create केल्यावर classified data एक स्टेटमेंट फॉर्ममध्ये होते, विच आर अंडरस्टँडेबल बाय द युजर्स. म्हणजे जे कोणी ते यूज करणार आहे डेटा ते नाला आपोआप अंडरस्टँड होते. ओके. सो समराइज कसं, इट इन्व्हॉल्व्स प्रेझेंटिंग द क्लासिफाईड डेटा इन मॅनर इन द फॉर्म ऑफ स्टेटमेंट्स विच आर अंडरस्टँडेबल बाय द युजर्स. ओके. सो समरायझिंग कसं करणार, ते आफ्टर लेजर अकाउंट्स प्रत्येक अकाउंट आम्ही ट्रायल बॅलन्सला ट्रान्सफर करणार. ओके. इट इन्व्हॉल्व्स ट्रायल बॅलन्स, मग ट्रेडिंग अकाउंट क्रिएट करणार, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट. सो हे जेव्हा मी मेन अकाउंटिंग स्टार्ट करतो हे सगळं कळते तुम्हाला. ट्रायल बॅलन्स म्हणजे काय, ट्रेडिंग अकाउंट कशासाठी करतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट. ओके. सो इट इन्व्हॉल्व्स प्रेझेंटिंग द क्लासिफाईड डेटा इन मॅनर अँड इन द फॉर्म of statements which are understandable by the users. It includes trial balance, trading account, profit and loss account and balance sheet. Okay. Now sixth feature of accounting is analyzing and interpretation. Analyze and interpretation म्हणजे काय, rearrange करायचं डेटा. इंटरप्रिटेशन म्हणजे कंक्लुजन घ्यायचं. सो analyzing and interpretation means rearrangement of information front in the financial statement. So rearrangement of information in the form आहे ते. Okay. In the form of financial statement in a suitable manner. Okay. So analyzing म्हणजे rearrangement करायचं आणि interpretation म्हणजे conclusion तयार करायचं. Okay. Drawing meaningful conclusion about profit, financial position and the future prospects of the business. Okay. So after analyzing ते rearrangement झाल्यावर financial statements मध्ये in the form of financial statements we are rearranged. After that we are making a suitable conclusion.
ओके. अबाउट प्रॉफिट, आमच्या कंपनीमध्ये प्रॉफिट आहे काय नाही. मग फायनान्शियल पोझिशन म्हणजे आमचं असेट्स किती आहे, लायबिलिटीज किती आहे. असेट म्हणजे प्रॉपर्टी, लायबिलिटीज म्हणजे किती द्यायचं आहे बाहेरवाल्यांचं, त्याला लायबिलिटीज म्हणतो. अँड फ्युचर प्रॉस्पेक्ट्स ऑफ द बिझनेस, फ्युचर प्रॉस्पेक्ट्स म्हणजे फ्युचरमध्ये आमचा बिझनेस कसं राहणार आहे, प्रॉफिट असणार आहे काय नाही. ओके, असं आम्ही कंक्लुजन करायचं. ओके, so this is analyzing and interpretation. First feature is identifying, second feature is measuring, third recording, fourth classifying, fifth summarizing, sixth analyzing and interpretation. Now seventh feature. Okay, so seventh feature of, here are not one slide is missing here. Seventh feature of accounting is communication. ओके, जेव्हा सगळं प्रिपेअर झालेलं असते हे कम्युनिकेट करायचं टू द युजर्स ऑफ इन्फॉर्मेशन. ओके, सो दिस नोट आय विल गिव्ह हिअर. ओके, सेवन्थ फीचर ऑफ अकाउंटिंग इज कम्युनिकेशन. इन नोट्स आय विल गिव्ह. ओके, सो कम्युनिकेशन म्हणजे हे इन्फॉर्म करायचं कुणाला, युजर्स ऑफ द इन्फॉर्मेशन. कुणाला आमचं इन्फॉर्मेशन युजफुल आहे, टू द गव्हर्मेंटला काय यूज आहे, टॅक्सेशनसाठी. सेकंड, शेअरहोल्डर्स मीन्स द पर्सन हू आर इन्व्हेस्टिंग ऑर परचेसिंग द शेअर्स ऑफ द कंपनी, त्यांना युजफुल आहे. आमच्या कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला पाहिजे का नाही त्यांनी डिसाईड करणार. ओके, हे फायनान्शियल स्टेटमेंट बघून. नेक्स्ट, कस्टमर्स or any other users. So seventh feature of accounting is communication. Okay, so in exam for 2 marks, one question they may ask, name any 2 features of accounting or name any 4 features of accounting. You can write only headings. Okay, so I have told you 7 features. First one is identifying, second measuring, third recording, fourth classifying, fifth summarizing, sixth analyzing and interpretation, seventh communication. Okay, now next, this is the most important part of accounting. What is the objectives of accounting? आम्ही अकाउंटिंग करायचं काय उद्देश आहे. ओके, एम काय आहे आमचं. ओके, सो हे 2 मार्क्स और 1 मार्कला विचारतात. 1 मार्कला असलं तर 2 पॉईंट्स लिहायचं, 2 मार्क्सला तर 4 और 2 दे लास्ट. ओके, नेम एनी 2 ऑब्जेक्टिव्स ऑफ अकाउंटिंग, नेम एनी 1 ऑब्जेक्टिव्ह ऑफ अकाउंटिंग. ओके, सो this is very important, objectives of accounting. 2 mark on 1 mark question will arise only. Okay, so let us see. Yes, there are 6 objectives I am telling you. Out of that you remember some. Okay, first one, objective. Okay, आम्ही अकाउंटिंग कशासाठी करतो. ओके, टू मेंटेन प्रॉपर रेकॉर्ड ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन. सो फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह काय आहे, टू मेंटेन प्रॉपर रेकॉर्ड ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. सो बिझनेसमध्ये, so daily in business many transaction arises. Okay, crores together, lakhs together transactions to take place in the business. Okay, so we have to record this transaction. Okay, so we have to properly record the business transaction. accounting चा मेन उद्देश काय आहे, टू मेंटेन प्रॉपर रेकॉर्ड ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन. ट्रान्झॅक्शन म्हणजे जे काय घडते बिझनेसमध्ये पैशाच्या बाबतीत ते रेकॉर्ड करायचं, त्याला ट्रान्झॅक्शन म्हणतो आपण. ओके, टू मेंटेन प्रॉपर रेकॉर्ड ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन. ओके, सेकंड फीचर इज टू असर्टन द प्रॉफिट और लॉस ऑफ द बिझनेस. सेकंड उद्देश काय आहे, व्हॉट इज द सेकंड ऑब्जेक्टिव्ह, बिझनेसमध्ये प्रॉफिट आहे का लॉस ते बघण्यासाठी आम्ही अकाउंटिंग वर्क करतो. एक तर बिझनेसमध्ये प्रॉफिट असू शकते और लॉस, दोन्ही एकदम नाही. ओके, प्रॉफिट अँड लॉस म्हणत नाही, प्रॉफिट और लॉस. ओके,
Second, what is the second objective? To ascertain the profit or loss of the business. Understood? First two, to maintain proper record of business transaction, to ascertain the profit or loss of the business. Third one is to know the sources of revenue and items of expenses. So third, what is the third point? Sources of revenue. ओके, बिझनेसमध्ये इन्कम, रेव्हेन्यू म्हणजे इन्कम कुठून येणार आहे हे बघायसाठी. और आयटम्स ऑफ एक्सपेन्स, कुठं एक्सपेन्स म्हणजे खर्च आणि रेव्हेन्यू म्हणजे इन्कम, जमा. ओके, सो टू नो द सोर्सेस ऑफ इन्कम or to know the sources of revenue and items of expenses, we are doing accounting. ओके, अकाउंटिंग कशासाठी करतो? आमचं इन्कम काय आहे बघायला आणि एक्सपेन्सेस काय आहे बिझनेसचं बघायला. टू नो द सोर्सेस ऑफ रेव्हेन्यू अँड आयटम्स ऑफ एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेस म्हणजे खर्च. ओके, फोर्थ वन is to ascertain the financial position of the business. Okay, fourth objective of accounting is आमचं फायनान्शियल पोझिशन काय आहे बघायला. फायनान्शियल पोझिशन म्हणजे आमचं बिझनेसचं किती प्रॉपर्टी आहे, ओके, किती असेट्स आहे, असेट्स म्हणजे काय, प्रॉपर्टी, किती लायबिलिटीज आहे, लायबिलिटीज म्हणजे किती देणं आहे हे बघायला आम्ही अकाउंटिंग वर्क करतो. ओके, टू ascertain the financial position of the business. Okay, now fifth one is to ascertain the amount due to the business and due from the business. ascertain म्हणजे to find out. ओके, आम्ही अकाउंटिंग कशासाठी करतो, आम्ही किती अमाऊंट बिझनेसला द्यायचा आहे और बिझनेस दुसऱ्यांना द्यायचा आहे और किती येणं आहे आणि किती देणं आहे ते बघायला आम्ही अकाउंटिंग वर्क करतो. ओके, टू ascertain means to find out the amount due to the business. म्हणजे दुसरे जण बिझनेसला किती पैसे देणार आहे अँड द अमाऊंट ड्यू फ्रॉम द बिझनेस, आणि बिझनेस दुसऱ्यांना किती पैसे द्यायचं आहे हे बघायला. ड्यू टू अँड ड्यू फ्रॉम. ड्यू टू म्हणजे दुसरे जण किती आम्हाला देणार आहे आणि ड्यू फ्रॉम म्हणजे आम्ही किती बाहेरच्यांचं पैसे द्यायचं आहे ते बघायला आम्ही अकाउंटिंग वर्क करतो. ओके, सो टू ascertain the amount due to the business and the amount due from the business. And last one is to ensure effective control over the performance of the business. ओके, आणि अकाउंटिंग वर्क कशासाठी करतो, आम्ही बिझनेसच्या परफॉर्मन्सवर कंट्रोल आहे का नाही बघायला अकाउंटिंग वर्क करतो. जर हे करत नसलं तर आम्हाला कळणारच नाही आम्ही कुठं पैसे इन्व्हेस्ट करायला ते. ओके, टू एन्श्योर इफेक्टिव्ह कंट्रोल ओव्हर द परफॉर्मन्स ऑफ द बिझनेस. ओके, so it's very easy to by heart this only one line. Okay, objectives are there. First one is, okay, to maintain proper records of business transaction, to ascertain profit or loss of the business. Third, to know the sources of revenue and items of expenses. Fourth, to ascertain the financial position of the business. Fifth, to ascertain the amount due to the business and the amount due from the business. 6, to ensure effective control over the performance of the business. Okay, so enough for today's class. Okay, so today we have learned features of accounting. There are 7 features of accounting. First one, identifying. Second, measuring. Third, recording. Fourth, classifying. Fifth, summarizing. Sixth, analyzing and interpretation. Seventh, communication. And I have taught you 6 objectives of accounting. Okay, so these are very important what I have taught in today's class. Okay, so enough for today's class. Thank you.